फ्रेंड्स, मी अंजली ब्युटी फिक्समध्ये तुमचं मनापासून स्वागत करते। आज आपण शिकणार आहोत की फेशियल कसं करायचं। आजच्या आपल्या रेग्युलर सिरीजमधल्या फेशियलच्या क्लासमध्ये तुम्हाला भरपूर काही शिकायला मिळणार आहे। त्याच्यासाठी मी प्रोडक्ट्स दाखवलेत, क्लेन्झिंग मिल्क स्क्रब जेल, त्याच्यानंतर डिटॅन पॅक, त्याच्यानंतर ॲस्ट्रिजंट बाउल कॉटन, ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स रिमूव्हर, त्याच्यानंतर स्टीमर, स्वच्छ पाणी आणि बाउल तुम्हाला घ्यायचं आहे। आता मी इथे क्लेन्झिंग करायला सुरुवात केलेली आहे। त्याच्यासाठी क्लायंटला तुम्ही एखादा टॉवेल रॅप करून ठेवा किंवा तसं फेशियल करताना आपण फेशियल गाऊन घालायला द्यायचा आहे त्यांना, जेणेकरून आपल्याला मसाज रिलॅक्समध्ये करता येईल आणि त्यांचे कपडे देखील घाण होणार नाहीत। आता इथे मी मसाज करायला सुरुवात केलेली आहे। अगदी फक्त 5 ते 7 मिनिटांचा मसाज मी करून घेते आहे। स्टेप्स बघा तुम्ही, मी किती हलक्या हाताने मसाज करून घेते आहे। वरच्या साईडने आपल्याला मसाज करून घ्यायचा आहे। त्याच्यानंतर डोळ्यांच्या भोवती गोलाकार पद्धतीने, त्याच्यानंतर अप्पर लिप्सचा एरिया पूर्ण गोलाकार पद्धतीने, गालावर एकदम 3-3-3 अशा स्टेप्स करून आपल्याला एकसारखा मसाज करून घ्यायचा आहे। मसाजच्या स्टेप्स तुम्ही बघा आणि म्हणजे एकदम काळजीपूर्वक बघा, तुम्हाला लगेच लक्षात येईल की आपल्याला हात अजिबात उचलायचा नाही आहे। मी पण हात अजिबात उचलत नाही आहे। जर उचलायचा असेल तर एक हात आपण चेहऱ्यावरच ठेवायचा आणि दुसरा हात उचलला तरी देखील चालू शकेल। फेशियलची पहिली स्टेप ही क्लेन्झिंगच असते। तर क्लेन्झिंगनी काय होतं, चेहरा पूर्ण क्लीन होतो। चेहऱ्यावरची धूळ, माती, डस्ट, पोल्युशन आणि जे पण काही एक्सेस ऑइल आहे ते निघून जातं। डेड स्किन थोड्याफार प्रमाणात निघून जाते आणि फेशियलच्या प्रिपरेशनसाठी क्लेन्झिंग मिल्क करणं गरजेचं आहे। आता 5 मिनिटांचा मसाज करून घ्यायचा आहे छान। क्लायंटला थोडं रिलॅक्स करायचं आहे आणि त्याच्यानंतर चेहरा पाणी आणि स्पंजने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे। फेशियलमध्ये मी तुम्हाला टिप्स अशी देते की आपला हात स्वच्छ पाहिजे। म्हणजे आपण स्वयंपाक वगैरे करताना आपला हात फोडणीचा किंवा मसाल्यांचा नसावा। तसं जर असेल तर आधी आपला हात स्वच्छ धुवा आणि मगच फेशियल करायला सुरुवात करा। फेशियलमध्ये कॉमनची जी स्टेप आहे ती स्क्रबिंग, म्हणजे दुसरी स्टेप स्क्रबिंग आहे। इथे मी प्रोडक्ट तुम्हाला मेन्शन केलेले नाही आहेत, पण तुम्ही कोणते पण प्रोडक्ट घ्या, त्याच्या फेशियलचे स्टेप ज्या आहेत त्या सेमच असतात आणि प्रोसेस पण सेम असते। आता इथे स्क्रबिंग जे आहे ते आपल्याला 3च मिनिटांचं करून घ्यायचं आहे। जर सहन होत नसेल क्लायंटला तर तुम्ही 1-2 मिनिटाचा करून घेऊ शकता। गोलाकार पद्धतीनेच राऊंड मसाज करायचा आहे, क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज। फेशियलच्या स्ट्रोकप्रमाणे आपल्याला मसाज करून घ्यायचा आहे। त्याच्यानंतर आपल्याला 3 मिनिटांनंतर स्क्रब पुसून घ्यायचं आहे, स्टीम द्यायची आहे आणि ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स रिमूव्ह करून घ्यायचे। ही तर कॉमन स्टेप आहे, पण जर क्लायंटला आधी विचारा की त्यांची एक्सेसिव्ह ड्राय स्किन असेल तर एकदम फक्त 2 मिनिटांचा स्क्रब करून घ्या। त्याच्यानंतर स्टीम अवॉइड करा, कारण स्टीममुळे एक्सेसिव्ह ऑइल म्हणजे काढून टाकलं जातं स्टीममुळे। त्याच्यामुळे जर ड्राय स्किन असेल आणि आपण जास्त स्टीम दिली तर ती एक्सेसिव्ह ड्राय स्किन अजून ड्राय होते आणि क्लायंटला स्किनला इचिंग होऊ शकतं। आणि शक्यतो खूप जास्त ड्राय स्किन असेल तर व्हाईट हेड्स शक्यतो नसतातच, पण फक्त व्हाईट हेड्स काढायचे असतील तर तुम्ही विदाऊट स्टीम व्हाईट हेड काढून घ्या। आणि क्लायंटची जर डिमांड असेल की नाही मला स्टीम पण पाहिजे तर त्यांना 2 ते 3 मिनिटांची स्टीम द्या, चेहरा स्वच्छ पुसून घ्या आणि मगच व्हाईट हेड ब्लॅक हेड पिनेने काढून घ्या। पण एक्स्ट्रीमली ऑइली स्किन असेल तर कंपल्सरी वाफ देणं गरजेचं आहे। तर ही दुसरी स्टेप आहे, तुमच्या लक्षात आली असेल। एकदम काळजीपूर्वक बघा, रिलॅक्समध्ये आपल्याला आपला हात फिरवायचा आहे, एकदम वरच्यावर पण नाही आणि खूप प्रेस पण नाही करायचं आहे। जास्त जर तुम्ही स्क्रब रगडलं तर क्लायंटला इजा होऊ शकते, त्याच्यामुळे एकदम व्यवस्थित करा, शांतपणे करा। आता इथे स्टीम घेतली आहे, 3 नंबरला स्टेप लक्षात ठेवायच्या आहेत सगळ्या स्टेप। स्टीम घेतलेली आहे। स्टीम घेतल्यानंतर मग मी परत ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स काढले, जसं मी आत्ता प्रोसेस सांगितली तसंच। त्याच्यानंतर हातात एक कंपल्सरी कॉटन ठेवायचं आहे, जेणेकरून जे व्हाईट हेड्स निघत आहेत ते आपण कॉटनला पुसायचे आहेत। टॉवेलला वगैरे पुसू नका, कारण टॉवेल लगेच जर स्वच्छ करता येत नसेल तर प्रॉब्लेम होऊ शकतो आणि एकमेकांचं इन्फेक्शन होऊ नये म्हणून इतकी तर काळजी आपल्याला फेशियलमध्ये घ्यावी लागते। अजून एक की जर तुम्हाला फेशियलसोबत ब्लीच पण करायचं असेल तर मी सांगितल्याप्रमाणे आधी क्लेन्झिंग करून घ्या, स्क्रबिंग करून घ्या, स्टीम करून घ्या, ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स रिमूव्ह करून घ्या, स्वच्छ चेहरा धुवून घ्या, मग ब्लीच लावा। ब्लीच पुसून घ्या टायमिंगप्रमाणे आणि नंतरच मग जेल, मसाज आणि पॅक आपल्याला लावायचा असतो।
आता इथे जी चौथी स्टेप आहे तर ती मसाज जेलची आहे. मसाज जेल करताना पण आपल्याला 10 ते म्हणजे जास्तीत जास्त 8 ते 10 मिनिटांचा एकदम मस्त मसाज करून घ्यायचा आहे. जेलमुळे काय होईल की ज्यावेळेस आपण स्क्रब करतो, स्टीम घेतो, व्हाईट हेड्स काढतो, थोडं दाह होऊ शकतो स्किनला, थोडी आग होते क्लायंटला. जेलने आपल्या क्लायंटचा चेहरा जो आहे तो एकदम थंड पडेल, त्यांना छान वाटेल, मसाज पण रिलॅक्स होईल, ब्लड सर्क्युलेशन छान व्हायला मदत होईल आणि मसाजच्या आधीची ही जी जेलची स्टेप आहे त्याच्यामुळे फेशियलसाठी जी स्किन आहे ती प्रिपेअर होऊन जाईल. आता जेल मसाज पण मी सेमच करते आहे, राऊंड पद्धतीने, क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज. गळ्यावर छान पद्धतीने मी ते जेल पसरून घेतलं, मसाज करून घेते आहे बोटांच्या मदतीने, नाकांच्या भोवती, चेहऱ्याच्या भोवती पूर्ण, त्याच्यानंतर डोळे, आयब्रोज, कोणताही असा एरिया आपल्याला म्हणजे सोडायचं नाही आहे, जेणेकरून व्यवस्थित मसाज होईल. आणि प्रेशर पॉईंट पण तुम्ही लक्षात घ्या, डोळ्यांच्या साईडचा भाग जो आहे तो प्रेशर पॉईंटचा असतो, नाकाच्या बाजूला. आता इथे जे मी 8 आकारात म्हणजे इंग्लिशमध्ये जे 8 आहे त्या आकारात मसाज करते आहे आणि क्लायंटला थोडं रिलॅक्स करते आहे. त्याच्यानंतर आयब्रोज ओढण्याची ही जी पद्धत आहे सगळ्यांना माहीत असेल, फेशियलमध्ये कॉमन आहे. तर तशा पद्धतीने जे प्रेशर पॉईंट आहेत ते तुम्ही बघून घ्या आणि थोडं प्रॅक्टिस करा आणि रोजच्या रोज आपलं नुसतं हात फिरवायचं प्रॅक्टिस करा, तुम्हाला नक्कीच फेशियल करायला सोपं जाईल. बाजारात फेशियलमध्ये गोल्ड फेशियल मिळतं, फ्रूट फेशियल मिळतं, वाईन फेशियल मिळतं, डायमंड फेशियल मिळतं, त्याच्यानंतर पर्ल, चॉकलेट, त्याच्यानंतर फळांचे जे वेगवेगळे फ्लेवर असतात त्याच्यानुसार बरेचसे फ्लेवरचे प्रकार मिळतात. बनाना फेशियल आहे, पपया फेशियल आहे, खूप फेशियल जे आहे त्याचे टाईप्स तुम्हाला बाजारात बघायला मिळतील. पण तुम्ही लक्षात घ्यायचे आहे की क्लायंटला कोणतं सूट होतं. एकदा त्यांना गोल्डचं करून बघा, फ्रूटचं करून बघा, ज्यापैकी त्यांना जे सूट होतं आहे त्याच्यानुसार एकदा तुम्हाला केल्यानंतर लक्षात येईल की क्लायंटला काय सूट होत आहे. आता इथे जे माझं क्लायंट आहे त्यांना डिटॅन करायचं होतं, त्याच्यामुळे मसाज क्रीम जी आहे ती मी डिटॅनची घेतलेली आहे. डॉक्टर रशेलची डिटॅन मसाज क्रीम आहे, ती अगदी छान आहे आणि त्याच्यात मी कॅप्सूल यूज करते आहे ग्लोईंगसाठी, म्हणजे एक्स्ट्रा ग्लो येण्यासाठी. विटॅमिन ईची जी कॅप्सूल आहे ती यूज करते, म्हणजे थोडं वय झाल्यानंतर चेहऱ्यावर जे छोटे छोटे स्पॉट किंवा डाग दिसतात ते कमी होतील आणि चेहरा छान उजळ दिसायला लागेल आणि मसाज पण अगदी छान होईल, स्किन तुकतुकीत होईल, अट्रॅक्टिव्ह दिसेल, ब्लड सर्क्युलेशन छान होईल. अशा पद्धतीने मी आता मसाज करायला सुरुवात केलेली आहे. हा मसाज एन्जॉय करा. प्रोडक्टबद्दल काही तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर मला कमेंट करा. मसाज आपला पूर्ण होऊ द्या, तसंच त्याप्रमाणे मी अजून तुम्हाला पुढे माहिती देते आहेच. स्किन टाईप्स कोणते आहेत ते पण तुम्ही बघून घ्या आणि त्याच्यानुसार फेशियल करायला सुरुवात करा. And I find myself wondering what did happen to the last 10. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set the rewind. And 19 was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs. Is this really happening? I can't believe it's true. I'm just as surprised as you. Is this really happening? I can't be too sure, but one day I'll be yours again. Life lessons come one in a dozen, the other 11 give something from nothing. I sit here looking for an answer. Maybe the biggest question was in the last chapter. You gave me the soul I have today. Without you I never could have moved away. But now I see what you teach. I do believe I always should have stayed. Yeah. Is this really happening? I can't believe it's true. I'm just as surprised as you. Is this really happening? I can't be too sure, but one day I'll be yours again. One day I'll be yours.
हे बघा, आता मी एकदम 20 मिनिटांचा प्रॉपर 20 मिनिटांचा मसाज करून घेतला आहे. ज्यावेळेस मी मसाज करत होते त्यावेळेस एकतर गुलाब जेल यूज करत होते किंवा साधं पाणी यूज करायचे आपल्याला. हात कोरडे होऊ द्यायचे नाही आहेत. 20 मिनिटांच्या मसाजमध्ये एवढी क्रीम पूर्ण चेहऱ्यावर मुरून जाते आणि एकदम हात सोडायचा नाही आहे आपल्याला. चेहऱ्यावर हळूहळू प्रेस करत करत डॅबिंग टॅपिंग करत आणि प्रेशर पॉईंट लक्षात घेऊन चेहऱ्यावर, कपाळावर, डोळ्यांवर प्रेस करून 2 ते 3 वेळा आपल्याला चेहऱ्यावरचा हात जो आहे तो काढायचा आहे. एकदम उचलायचा नाही आहे. नाहीतर काय होईल, ब्लड सर्क्युलेशन जे आहे ते जोरजोरात व्हायला लागेल आणि एकदम चेहरा क्लायंटचा लाल होईल किंवा सुजू पण शकतो. म्हणून अशा पद्धतीने हळूहळू सोडून द्या. आता इथे मी पॅक यूज केला आहे, तो ऑरेंज पील पॅक जो असतो तो यूज केला आहे. पावडर फॉर्ममध्ये आहे हे, कारण थोडे डाग जे असतात किंवा टॅनिंग जे असतं ते पटकन निघायला मदत होईल. ब्रशच्या मदतीने लावा किंवा तुम्ही त्याचं हाताच्या बोटांच्या मदतीने पण लावू शकता. मी दोन्ही पद्धतीने तुम्हाला दाखवलेलं आहे. त्याच्यात मी रोज वॉटर यूज केलं आहे. रोज वॉटरनी जो पॅक आहे छान मिक्स करून घेतला, पूर्ण चेहऱ्यावर लावून घेतला आहे. आणि हा पॅक एकतर तुम्ही 15 मिनटं ठेवा किंवा 20 मिनटं ठेवा. पूर्ण त्याला सुकून द्यायचं आहे, म्हणजे मुरवायचा आहे तो पॅक स्किनमध्ये. आणि पॅक काढताना पूर्ण चेहरा ओला करायचा आहे. स्प्रेनी करा किंवा हातावर पाणी घेऊन चेहऱ्यावर परत एक 2 ते 3 मिनिटांचा मसाज द्या आणि मग तो पॅक काढून टाका. आता जर क्लायंटच्या डोळ्यांना जर जळजळ होत असेल तर त्याच्यासाठी तुम्ही कॉटन पट्ट्या ठेवू शकता. जसे की मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवले, त्या गुलाब जेलच्या कॉटन पट्ट्या मी ठेवल्यात आणि चेहरा सुकल्यानंतर ओला करून घेतला आणि मसाज करून करून मी आता तो पॅक काढून टाकलेला आहे. माझे क्लासचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, नोटिफिकेशन बेल दाबा आणि मेन म्हणजे व्हिडिओ पूर्ण बघा. बरेच जण कंटाळा करतात, स्किप करतात, तर तसे नका करू. पूर्ण व्हिडिओ बघा. काही प्रॉब्लेम्स असतील, प्रश्न असतील तर मला नक्की विचारा. हळूहळू जरी येत असले तरी व्हिडिओ तुम्हाला नक्कीच हेल्पफुल ठरतील. जे पण वाटते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला कोणता व्हिडिओ बघायचा आहे, तुम्हाला क्लास कोणता करायचा आहे किंवा क्लासमध्ये तुम्हाला काय शिकायला आवडेल हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. अरे, मी तुम्हाला आधीच बाय म्हणून टाकलं. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि पुढच्या कोणत्या 2 स्टेप मी केलेल्या आहेत ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्हाला माहीत असेल फेशियलमध्ये ज्या 2 ते 3 स्टेप मी केलेल्या आहेत त्याच्यामुळे काय फायदा होतो आणि त्या स्टेप का करायच्या हे तुम्हीच मला सांगा. आणि जर तुम्हाला माहीत नसेल किंवा त्याच्याबद्दल तुम्हाला काहीच माहीत नसेल तर मी तुम्हाला त्याच्याबद्दल नक्कीच माहिती सांगते पुढच्या व्हिडिओमध्ये. आधी तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा आणि मला सांगा की ज्या पुढच्या 2 स्टेप आहेत त्याच्यामुळे काय होईल आणि त्या करायच्या की नाही करायच्या, आपण स्किप करू शकतो का, हे तुम्हीच मला कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत बाय.